आज मी ही टिफिन भाजी बनवलेली होती, ज्यामध्ये मिक्स भाज्या होत्या. मसाल्याचा अजिबात वापर केला नव्हता, तरी सुद्धा भाजी खूप चविष्ट झाली. आणि गव्हाचं पीठ ना मी दुधामध्ये भिजवलेलं होतं आणि चपाती भाजत असताना तुपाचा वापर केलेला होता. चपाती अगदी मऊ लुसलुशीत होते, जिभेवर अलगद विरघळून जाते आणि दिवसभर मऊसूद राहते. यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं. यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही, कारण आपण दूध घालतो आहे. इथे तुम्ही दुधाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. दूध नॉर्मल टेम्परेचरला असलेलं घेऊ शकता किंवा हलकंसं कोमट करून घेतलं ना तरी सुद्धा चपाती मस्त मऊसूत बनते. छान 2 ते 3 मिनिटासाठी जोऱ्यात असं मळून घ्यायचं आणि थोडा सॉफ्ट झालाय की असं कपड्याने झाकून अर्धा ते 1 तासासाठी सोडायचं. इथे मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहे. तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घेऊ शकता. 5 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आलं घ्यायचं. यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं आणि थोडी कोथिंबीर घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता जरा महत्त्वाचं, पूर्वी पास्ता हा मैद्यापासून बनायचा, त्यामुळे मुलांना खाऊ घालणे योग्य नव्हतं. पण डिझायनोचा हा पास्ता 100% गव्हापासून बनलेला आहे. यामध्ये 0% मैदा आहे, 0 कोलेस्ट्रॉल आहे, 0 ट्रान्स फॅट आहे, ना यामध्ये आर्टिफिशियल कलर आहे, ना प्रिझर्वेटिव्ह आहे. अगदी उपमा आणि पोह्या इतका हा हेल्दी पास्ता तुम्ही मुलांना रोजही खायला दिला ना तरी काहीच हरकत नाही. पास्ता बनवण्यासाठी मी अगारोचा फ्राय पॅन वापरते आहे. पाणी गरम करायचं, यामध्ये पास्ता घालायचा, आवडता मसाला घालायचा आणि पास्ता तयार करून मुलांना खायला द्यायचा. हा पास्ता तुम्ही Amazonवरून ऑर्डर करू शकता किंवा मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करेन. आता इथे मी फ्लावर पाण्यामध्ये घालण्यासाठी पाणी कडकडीत गरम केलेलं आहे. यामध्ये हळद आणि मीठ घालायचं, नीट मिसळून घ्यायचं आणि फ्लावर या गरम पाण्यामध्ये आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी सोडायचं आहे. कारण फ्लावरमध्ये कीडही असते आणि घाणही असते, त्यामुळे आपल्याला काही मिनिटासाठी भिजत घालायचं आहे. आणि गाजर जो आहे ना तो लवकर शिजत नाही, त्यामुळे आपल्याला गरम पाण्यामध्ये असा काही वेळासाठी सोडायचा आहे, म्हणजे लवकर मऊसूद होतो. आता एका कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 पडी तेल गरम करायचं आहे. तर तेल इथे कडकडीत गरम करायचं, कारण आपण इथे मिक्स व्हेज फ्राय बनवतो आहे आणि भाज्या जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा तेल छान कडकडीत गरम असेल तेव्हा भाज्या तेल कमी पितात आणि छान शिजल्याही जातात, लवकर शिजल्या जातात. तर आता अशा गरम गरम तेलामध्ये सर्वात आधी मी भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही भाजी तळताना त्यावेळी तेल छान गरम करून घ्यायचं. भेंडी तळून झालेली आहे. सर्व भाज्या मी थोड्या थोड्या प्रमाणात घेतलेल्या आहे. तुम्हाला ज्या भाज्या जास्त आवडत असतील त्या तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. आता इथे मी तोंडली घातलेली आहे, ही सुद्धा हाय फ्लेमवर तळून घेतलेली आहे. तोंडली घालण्याच्या आधी सुद्धा मी तेल छान तापवून घेतलेलं होतं आणि नंतरच घातलेली आहे. आता यावेळी सुद्धा आपल्याला तेल परत गरम करायचं आहे आणि यामध्ये आता सोललेला चिरलेला कच्चा बटाटा तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आठवडा सरते शेवटी थोड्या प्रमाणात सर्व भाज्या उरलेल्या असतात. अशा वेळी तुम्ही ही मिक्स व्हेज फ्राय एकदा करून बघा, चवीलाही छान लागते आणि सर्व भाज्यांचा सदुपयोग केला जातो. आता जो फ्लावर आणि गाजर आपण पाण्यामध्ये भिजत घातलेला होता त्याचं सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे. काही वेळासाठी चाळणीवर सोडायचं, म्हणजे सर्व पाणी निघून जातं. तेलामध्ये घालायचं. घालण्याआधी तेल छान गरम करायचं. यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, ज्या कमी तिखट आहे. यासोबतच 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या घालायच्या. तळलेला लसूण यामध्ये छान लागतो. तर हाय फ्लेमवरच आपल्याला फ्लावर आणि गाजर तळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरच तळायच्या आहे आणि गरम तेलामध्येच तळायच्या आहे, त्यामुळे भाज्या तेल कमी पितात आणि लवकर शिजल्या जातात. आता त्याच तेलामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचं, थोडा हिंग घालायचा, कढीपत्ता घालायचा. 2 ते 3 मिनिटासाठी हे परतून घ्यायचं. आता यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर याची जी पेस्ट आपण केलेली होती ती परतून घ्यायची. ही भाजी बनवायला फार सोपी आहे आणि सकाळी घाई गडबड असेल ना तर भाज्या तळून ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी फक्त फोडणी केली की भाजी लवकर तयार होते. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची, 1 मोठा चमचा धनेपूड घालायचं, अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आणि मसाले अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचे. अशा पद्धतीने छान मंद आचेवर परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला तळलेल्या भाज्या घालायच्या आहेत आणि भाज्या नीट परतून घ्यायच्या. अशी भाजी बरेच वेळा लग्नाच्या रिसेप्शन पार्टीला तवा भाजी म्हणून बनवल्या जाते. चवीला खरंच खूप छान लागते. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. पण त्यामध्ये भरपूर मसाले असतात. ही आपण मसाला न घालता बनवलेली आहे, तरी सुद्धा चवीला छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं, चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हाय फ्लेमवरच अशी भाजी परतून घ्यायची. बघा, दिसायलाही छान दिसते आहे आणि एकदा चव चाखून बघाल तुम्ही, खरंच खूप छान लागते. टिफिनसाठी बेस्ट आहे किंवा रस्सा भाजीसोबत एक सुकी भाजी तुम्हाला बनवायची असेल तरी सुद्धा बनवू शकता. चला आता चपात्या बनवूया. अर्धा ते 1 तासासाठी पीठ मी छान भिजत घातलेलं होतं आणि याचे असे बॉल्स बनवून घेतलेले आहे.
यातला एक बॉल मी चपाती लाटण्यासाठी घेते आहे, बाकीचे झाकून ठेवायचे. आता याला काय करायचं, असं लांब आकारामध्ये लाटून घ्यायचं, कारण मी इथे चौपदरी चपाती बनवते आहे. अशी चौपदरी चपाती बनवण्याच्या 2 पद्धती असतात. एक तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये बनवू शकता, जसा पराठा बनवला जातो, किंवा अशा पद्धतीने लांब आकारामध्ये लाटून याचे 4 भाग करून सुद्धा बनवल्या जाते. अशा प्रकारची चपाती जास्तीत जास्त महाराष्ट्रीयन घरामध्येच बनवल्या जाते. बरेच जण याला पराठा सुद्धा म्हणतात, पण महाराष्ट्रीयन घरामध्ये याला चपातीच म्हटल्या जाते. कुणी तुपाची म्हणते, कारण तूप लावून बनवली तर तुपाची म्हटल्या जाते, तेल लावून बनवली तर तेल चपाती म्हटल्या जाते. तर इथे मी तूप लावून घेतलेलं आहे, तूप वितळवून घेतलेलं होतं, जेणेकरून व्यवस्थित पसरवता येईल. वरून थोडं कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि असे याचे 4 भाग करून घ्यायचे. अशा पद्धतीने 3 पदरी बनवायची असेल तर 3 भाग करायचे आणि 2 पदरी बनवायची असेल तर 2 भाग करायचे. परत थोडं तूप लावायचं. असे बनवलेले भाग एकावर एक ठेवायचे. थोडं कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरायचं, म्हणजे याच्या लेयर्स खूप छान निघतात. आणि असं बंद करायचं. आणि याच्या कडा ज्या आहेत ना, त्या छान बंद करायच्या, म्हणजे चपाती जेव्हा आपण शेकतो ना, तेव्हा छान फुलते. इथे चपाती लाटण्यासाठी आपल्याला कोरडं गव्हाचं पीठ थोडं जास्त वापरावं लागेल, कारण पीठ जे आहे ना, मी थोडं मऊसूद मळलेलं होतं, त्यामुळे कोरडं गव्हाचं पीठ थोडं जास्त घालते आहे. आणि छान याची गोलाकार चपाती लाटून घ्यायची. जसं मी तुम्हाला सांगितलं, त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा तुम्ही चपाती लाटू शकता. मी 2-3 दिवसाआधी बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली होती. त्यासोबतच मी त्रिकोणी आकारामध्ये चपाती कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर केलेली होती. अशीच चौपदरी चपाती होती. तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. चपाती नेहमी कडेनीच पातळ करायची, मध्यभागी थोडी जाड ठेवायची, म्हणजे जास्त वेळ मऊ लुसलुशीत राहते, पातळ होत नाही. चपाती लाटून झाली. इथे तवा मी मध्यम आचेवर गरम करून घेतलेला होता. चपाती घातल्याबरोबर गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि लगेच 1 सेकंदामध्ये पहिल्यांदा परतून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या वेळी आपल्याला थोडा वेळ घेऊन परतायचा आहे. अशा पद्धतीने बरेच जण काय करतात, चपाती पूर्णपणे शेकल्यानंतर त्यावर तेल किंवा तूप लावतात. तसं केल्याने काय होते, चपाती ना मऊ लुसलुशीत होत नाही. होते, पण खूप जास्त मऊ लुसलुशीत होत नाही. तुम्हाला एक्स्ट्रा सॉफ्ट हवी असेल ना, तर अर्धी कच्ची असतानाच यावर तेल किंवा तूप लावायचं. ही माझी पद्धती आहे. तुमची कुठली पद्धती आहे मला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे काय होतं, तेल किंवा तूप जेव्हा अर्धी कच्ची चपाती असते तेव्हा आपण लावतो ना, तेव्हा याला डागही छान पडतात आणि एक स्मोकी फ्लेवर येतो. कसं असतं ना, गरम-गरम तव्यावर जेव्हा आपण तेल तूप घालतो, तेव्हा धूर निघायला लागतो. या धुराचा स्मोकी फ्लेवर चपातीला सुद्धा येतो. त्यामुळे चपाती मऊ लुसलुशीत होण्याबरोबर चवीलाही फार छान लागते. एक हलकासा स्मोकी फ्लेवर चपातीला येतो. ही माझी ट्रिक आहे. तुम्ही कशा पद्धतीने चपात्या बनवता कमेंट करून नक्की कळवा. चपात्या गरम असताना झाकून ठेवायच्या, म्हणजे छान लुसलुशीत राहतात. तर इथे मी दुधाचा वापर करून गव्हाचं पीठ भिजवलं होतं ना, त्यामुळे चपातीचा रंग बघा तुम्ही हलकासा पांढरा आलेला आहे, जो दिसायला फार छान दिसतो. चला, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. बघा दिसायला काय मस्त दिसते आहे. अगदी बघितल्या बघितल्या खाण्याची इच्छा होईल एवढी भन्नाट ही भाजी दिसते. विशेष म्हणजे यामध्ये मसाल्याचा अजिबात वापर केलेला नाही आणि बनवायला फार सोपी आहे. सकाळच्या वेळी जर तुम्हाला लवकरात लवकर भाजी तयार करायची असेल ना, तर तुम्ही भाज्या तळून ठेवायच्या आहे. सकाळी फक्त फोडणी केली की ही भाजी तयार होते. लसूण आल्याची पेस्ट आपल्याकडे नेहमी तयारच असते. फक्त लसूण आलं परतायचं, मसाले घालायचे आणि झटपट तुमची भाजी तयार होईल. यासोबत मी सांगितलेली चपातीची रेसिपी सुद्धा नक्की ट्राय करा. ही लुसलुशीत चपाती बनवल्याबरोबरच नाही, दिवसभर जरी ठेवाल ना तरी सुद्धा अशीच मऊसूद राहते. लहान मुलांसाठी खाणे पौष्टिक आहे, कारण यामध्ये दूध आणि तुपाचा वापर केलेला आहे आणि चवीलाही ही चपाती फार छान लागते. कोणी पाहुणे मंडळी येणार असाल तर या पद्धतीने चपाती नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करून पेजला फॉलो करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.